आमच्या विरोधात बोललात तर कारवाई, आणि जर आमच्या बरोबर राहिलात तर तुमचा अनधिकृत सुद्धा आम्ही वाचवू शकतो. या पद्धतीचा संदेश देणाऱ्या महानगरपालिकेच्या सत्ताधाऱ्यांचा आणि राज्यातल्या सत्ताधाऱ्यांचा ही सूडबुद्धीने केलेली कारवाई आहे. कंगना राणावत यांचं जर बांधकाम अनधिकृत होतं तर ते गेल्या महिन्यात गेल्या वर्षी होतं असेल, तेव्हा कारवाई का नाही झाली? आणि आत्ता कारवाई होताना 24 तासातच कारवाई का झाली? या दोन्ही गोष्टी स्पष्ट करतं. आमच्याबरोबर याल तर वाचाल, आमच्याबरोबर न याल तर तुम्हाला आम्ही ठोकून काढू. या ठोकशाही सूडबुद्धीचं राजकारण हे सत्ताधारी महाराष्ट्र विकास आघाडीचं ठाकरे सरकार करतंय, त्याचा आम्ही कडाडून निषेध करतो. मुंबई शहरात अशी यादी काढली तर खूप मोठी निघेल. ज्या 24 तासात नोटीस दिल्या अनधिकृत बांधकामावर कारवाई करण्याची तत्परता महापालिकेने दाखवली, त्या महापालिकेला उद्यापासून रोज अनधिकृत बांधकामावरच्या तक्रारी पाठवण्याचं काम भारतीय जनता पार्टी करेल, आणि 24 तासात ती कारवाई झालीच पाहिजे याचा पाठपुरावा करेल. कारण बांद्रा पूर्वेला ज्या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री महोदयांचं निवासस्थान आहे तिथून काही मीटर अंतरावर सुद्धा अनधिकृत बांधकाम आहे, त्याच्यावरची कारवाई होताना आम्ही पाहत नाही आहोत. आम्हाला याचं दुर्दैव वाटतंय की सिलेक्टिव्ह कारवाई आणि केवळ सुडाच्या भावनेने कारवाई. मुंबई महापालिकेचा इतिहास, गौरवशाली इतिहास, हा सुद्धा प्रश्नांकित करण्याचं काम महापालिकेतले सत्ताधारी करतायत.